माहित आहे की गेल्या पावसाळ्यामध्ये याच रस्त्यावरती असणाऱ्या वरच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जेव्हा पडतो त्यावेळेला इथली असणारी जी भौगोलिक परिस्थिती, इथला असणारा डोंगर हा आणि त्याच्यामध्ये असणारी माती, भुसभुशीत असणारी माशी आहे, माती असल्यामुळे पूर्ण घसरण खाली असणाऱ्या घरांपर्यंत दगड आणि पूर्ण दरड कोसळते. आता ह्याला जी सेफ्टी वॉल जी करायला पाहिजे होती, सेफ्टी वॉल पूर्ण झालेली आहे, परंतु हा भाग जो आहे तो बऱ्याच खालीपर्यंत आला आहे, त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची जागा या ठिकाणी वरच्या बाजूला तयार झालेली आहे. गेल्या वेळेला खाली आपण पाहता ते खाली जी दुर्घटना झाली होती त्यामध्ये 3 लोकांचे मृत्यू त्यामध्ये झाले होते, दुर्दैवी घटना होती. यावेळेला आपण या बाजूला आणि इथे दोन्ही बाजूला ही वॉल्स ते करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं आहे. मध्यंतरीच्या काळात आपण हा रस्ता बंद करण्यात आला होता आणि पूर्ण जो भाग आहे त्याचं कटिंग जे करायला पाहिजे तेवढं कटिंग केलं आहे, परंतु तरीसुद्धा सेफ्टी म्हणून या पावसामध्ये इथे सिंगल लेनमध्ये इथे ट्रॅफिक पूर्णच्या पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत की एक सिंगल लेनमधूनच पूर्णच्या पूर्ण ट्रॅफिक जाईल असा विषय केलेला आहे. आणि याला पर्यायी म्हणून एक जो रस्ता करायला पाहिजे होता चिरणी अमरस म्हणून जो रस्ता आहे त्याचं पण काम पूर्णच्या पूर्ण कम्प्लीट झालेलं आहे, त्यामुळे त्या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक ही हलवण्याचं काम हे यावेळेला केलं जाईल, त्यामुळे यावेळेला पावसामध्ये कोणती अडचण येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. तो पहिलेच पाऊस आहे त्यामुळे पुन्हा काही दरड कोसळण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे प्रिकॉशन्स बाळगलं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा बरेच प्रयत्न हे करण्याचं काम केलं जात आहे. परंतु हा जो भाग आहे हा जो या भागामध्ये काही सनसेट पॉईंट किंवा असं काही टुरिस्टसाठी काही उभारण्यात येणार आहे का? एक आपण पाहताय की या बाजूला असणारी नदी आणि हा जो परिसर जो पाहताय हा परिसर अतिशय नयनरम्य असा परिसर आहे. येणाऱ्या काळामध्ये इथे रॅलिंग करून या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं काम हे डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल. ही वॉल जी आहे या वॉलवरतीसुद्धा पेंटिंग, एक चांगल्या पेंटिंग्स करण्याचं कामसुद्धा येणाऱ्या काळात केलं जाईल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.